श्री गणेशाय नमः. नमस्कार मित्रांनो, आर्ट मास्टर गोरे या चॅनलवर मी शिtalkumar गोरे आपणा सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. आजच्या या एपिसोडमध्ये अष्टविनायक पेंटिंग सिरीजमधले दुसरे गणेशा सिद्धिविनायक सिद्धटेक यांचे पेंटिंगच्या माध्यमातून आपण रूप साकारणार आहोत. पोस्टर कलर या माध्यमामध्ये आजचे पेंटिंग आपण करणार आहोत. चला श्री गणेशा करूया, सुरुवात करूया.
मित्रांनो, आजचा हा माझा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. उद्याच्या एपिसोडमध्ये भेटूया. अष्टविनायकापैकी तिसरा गणपती बल्लाळेश्वर पाली याचे आपण रूप साकारणार आहोत पेंटिंगच्या माध्यमामध्ये. धन्यवाद.